तुम्ही वर घ्या फाटले बरोबर आहे. हा राव राव यो वरीत असू द्या यो पाठ वरीत असू द्या हा आणि वर घे मस्त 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 बाबले ए घाल आता घाल चेतन माझ्या पाठी चला प्लीज. इथलं तर जाऊन तरी तो आवाज करतो चेतन आता वर ये आणि ती दुसरी घे जाळ वर ओके बस चोप ओके